हमारी हैसियत के जमींदार हर सुबह हमें सलाम करने हमारी हवेली पर आते रहते हैं। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा राजकुमार डायलॉग मिक्स पार्ट सेकंड व्हिडिओ बघितला असेल की किती खास झाला आहे. आणि याच्या अगोदर आपण जो पार्ट 1 व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओला तुम्हा सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे आपण त्याचा पार्ट सेकंड व्हिडिओ आणलेला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो खूप म्हणजे खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तिथून डाउनलोड करण्यात तुम्हाला काही अडचण आली तर मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. कारण टेलिग्राम चॅनलवर देखील मी मटेरियल अपलोड करत असतो. आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून अपलोड करत असतो. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी ओपन केलं आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. ओपन केल्यानंतर तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, सिम्पली प्रोजेक्ट वाले ऑप्शनमध्ये यायचं आहे. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रीसेटची लिंक दिली आहे. तर तिथून सिम्पली तुम्हाला ते वाले जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर आता सर्वात अगोदर तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही वाली प्रीसेट ओपन केल्यानंतर तुमच्या समोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी तुम्हाला इथे एक रेडीमेड व्हिडिओ क्रिएट करून दिला आहे. तर तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला थोडंसं तुम्हाला स्क्रॉल करायचं. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला इथं 7 सेकंद राहायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला ज्या पण फोटोवर हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर ते फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे फोटो इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला हे जे फोटो आहेत ते स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती एरोच्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर येऊन जो काय राईट साईडला पार्ट आला असेल तो तुम्हाला ते ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. की अशा प्रकारे सिम्पली मी तुम्हाला आणखी एक फोटो इथे ॲड करून दाखवतो. फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे. आणि सिम्पली तुम्हाला पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ते ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तर इथं या म्युझिकचे जेवढे काही बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत. ओके, तर सिम्पली तुम्हाला इथं बीटनुसार फोटो ॲडजस्टमेंट करून द्यायचे आहे. ओके, तर आता सिम्पली मी हा वाला फोटो देखील इथं ॲडजस्ट करतो आणि पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ते ट्रिम टू राईट करत जायचं आहे. ओके, तर चला मित्रांनो, काय अशा प्रकारे मी सिम्पली शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट्स आहेत तर त्या बीटनुसार मी सिम्पली इथं फोटो ॲड करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो, जोपर्यंत मी इथं फोटो ॲड करताय तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राईब करा. आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा, जेणेकरून मी जेव्हाही नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी सिम्पली इथं फोटो ॲड करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे तर तुम्हाला इथं 7 सेकंद राहायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी सिम्पली तुम्हाला इथे एक वेगनेट PNG दिला आहे, तो वेगनेट PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारचा वेगनेट PNG असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, सिम्पली इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला कलर अँड लाईटच्या ऑप्शनमध्ये येऊन तर इथे तुम्हाला कलराइज नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. ओके, मित्रांनो, हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे तर इथला जो कलर आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे रेड कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने देखील कलर ॲडजस्ट करू शकता. तर आता मी सिम्पली तर रेड कलर राहू देत आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचा, थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा वाला जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा. त्याच्यानंतर बॅक यायचा, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला लांबावून द्यायचा. ओके, आता सिम्पली 7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता एक ब्लॅक शॅडो PNG आहे तो PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, हा वाला PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करायचा. ओके, मी इथे ॲडजस्ट करून देत आहे, बॅक यायचा, शेवटला येऊन याला लांबावून द्यायचा आहे. आता एवढं केल्यानंतर सिम्पली जो ब्लॅक शॅडो PNG आपण ॲड केला त्याला पकडायचा आहे आणि जो वेगनेट PNG आहे त्याच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करायचा. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट तुम्हाला फोटोमध्ये दिसून जाईल. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तर सिम्पली तुम्हाला इथं 7 सेकंद राहायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथं हा वाला जो टेक्स्ट PNG दिला आहे तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. हा वाला PNG इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड
ट्रान्सफरमध्ये येऊन थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली पहिल्यांदा याला बारीक करायचं आहे. त्याच्यानंतर फर्स्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला तुम्ही काय अशा प्रकारे इथं परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर आता मी सिम्पली त्याला इथं परफेक्टली मधोमध ॲडजस्ट करून देतो. आता बॅक येतो. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटला येऊन त्याला लांबवून द्यायचा. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपण इथे जेवढे काही फोटोज आणि PNG ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करायचा. इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो आहेत त्या मोठ्या साईजच्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता इथे देखील खूप सारे मोठे साईजचे फोटो आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला काही कमी साईजचे फोटो देखील इथे दिसून जातील. तर या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करण्याची काही गरज नाही. तर या फोटोमध्ये आपण वेगळा इफेक्ट अप्लाय करणार आहोत. पण याच्या पुढे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो आहेत तर तिथं तुम्हाला सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो आहेत त्याच्यामध्ये मी सिम्पली इथं इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो होते त्या फोटोमध्ये मी सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटच्या फोटोवर टॅप करायचा. इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे का आता इथे जेवढे काही फोटो राहिले होते कमी साईजचे त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं 1 बाय 1 अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी सिम्पली इथं इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो होते त्याच्यामध्ये देखील मी इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्याला आणखी एक वेळा तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं जो टेक्स्ट PNG आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. ठीक आहे. इथले इफेक्ट कॉपी केल्यानंतर आता सिम्पली बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली इथं जो टेक्स्ट PNG आपण ॲड केला होता त्याच्यावर टॅप करून इथं हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे का तर तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर टॅप करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी सिम्पली तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे. तर तुम्हाला करायचं आहे काय मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करून द्यायचं आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे शेवटला यायचं आहे आणि जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करा आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.